गुड मॉर्निंग पिल्लू. मम्मा. किती गोड दिसतोय माझ्या पिल्लू. आता उठलो आहे. आमच्या मम्माच्या ड्रेस बघा. बाबा मी उशिरा उठलो. बाबू तुला माहितीये का गंमत, हा तुझा बर्थडे मंथ आहे आणि ह्या महिन्यात आहे तुझा बर्थडे. म्हणून हा फुल मंथ आहे ना, आपण खूप छान छान गोष्टी करायच्या, कारण हा पूर्ण मंथ. आज माझा बर्थडे. आज नाही, ह्या महिन्याच्या एंडला, म्हणजे कधी 30 डिसेंबर. 31 डिसेंबर आमचा बर्थडे आणि हा आहे आमचा बर्थडे मंथ. त्यामुळे हा फुल मंथ आपण छान छान गोष्टी करायच्या है ना, कारण हा मंथ खूप स्पेशल आहे ना आमच्यासाठी आणि तुझ्यासाठी पण. तो मस्त रे, हा ड्रेस मस्त आहे तुझा. नाईट ड्रेस खूप छान दिसतोय रे. एक खाली उतरून जरा दाखव आम्हाला नाईट ड्रेस, पूर्ण दाखव, सगळ्यांना तुझ्या फॅन्सला दाखव पूर्ण. वा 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 वा, किती गोडांबा दिसतो माझा पिल्लू. माझे पिल्लू आहेत. ए तू मम्माचा पिल्लू आहे की बाबाचा पिल्लू आहे? मम्माच्या आणि बाबाच्या पण. ए, दोघांची. पण जास्त कोणाचं आहे? जास्त कोणाचे नाही. फक्त मम्माचे ये आणि बाबाचे. येस. दोघींचे. तुला सांग, उगाच टेन्शन मध्ये टाकणारे प्रश्न टाकायचे नाही. ते गोड असते उठल्या उठल्या. माझा गोड पोहे केली तुझ्यासाठी. पोहे खाणार? काय नाही केली. मस्त पोहे खा राजा. आता चला, छान पोहे खा. छान पोहे खाऊन घ्या. ओके, सगळ्यांना सांग पोहे खायला या. पोहे खायला या. पोहे खायला या.